हॅलो एसएम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण इथे मुरमुऱ्याची भेळ बनवणार आहोत। त्याच्यासाठी आपण इथे मुरमुरे घेतले आहेत। आता जेवढे पाहिजे तेवढे आपण मुरमुरे घेऊ शकतो। मी इथे एवढे मुरमुरे घेतलेले आहेत। त्याच्यासाठी मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक मोठा टमाटा बारीक कापून घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, एक गुळाचा खडा घेऊन त्याचं पाणी करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। इथे आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे, इथे टमाटे टाकून घेतलेले आहे, तिथे बघू शकता। आता इथे आपण बारीक शेव टाकून घ्यायची आहे। ही अशी झटपट रेसिपी होणार आहे तात्पुरती भूक भागवण्यासाठी। आता होईपर्यंत आपण झटपट करून खाऊ शकतो। आता याच्यात आपण हे थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडा चाट मसाला असेल तर 1 चमचा किंवा अर्धा चमचा आपण आवडीनुसार टाकू शकतो। अर्धा चमचा आपण चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे। मीठ टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर आता आपण अर्धा कापलेला लिंबू त्याच्यात पिळून घ्यायचा आहे। हे अशा पद्धतीने इथे बघू शकता। थोडं फरसाण टाकायचं आहे तिखट आणि थोडी फिक्की शेव पण टाकायची आहे। तर अशा पद्धतीने आपण भेळ बनवणार आहोत। इथे हे चांगलं आपण पिळून घेतल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। पूर्ण हे सगळं चांगलं साहित्य सगळं मिक्स करून घेतल्यानंतर शेवटी गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे। तुम्हाला अशी पटकन ही रेसिपी तयार होते। तर ही रिलास आता हे चिंचेचं कोळ आपण करून घेतलेलं आहे, इथे बघू शकता। आता हे चाळणीनं आपण असं गाळून घ्यायचं आहे। चिंचेचं कोळ पण आपण टाकून घ्यायचं आहे आणि गुळाचं पाणी पण याच्यात आपण टाकून घ्यायचं आहे, गोड आंबट अशा पद्धतीने। हे छान असं टाकून झाल्यानंतर असं मिक्स करायचं आहे। अशा प्रकारे अशा पद्धतीने आपली भेळ अशी छान तयार होते आणि खायला पण खूप छान स्वादिष्ट लागते। अशा पद्धतीची भेळ तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। तर अशा पद्धतीने आपली अशी भेळ तयार झालेली आहे, बघू शकता।